रक्षाबंधन साजरं करत असताना बहीण भाऊ एकमेकाचं नातं जे आहे ते जोपासण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये व्हायचं आणि एक आनंदाचा सोहळा सण म्हणून साजरा केला जायचा. लोक वाट पाहायचे रक्षाबंधन कधी येते. पूर्वीचे राजा महाराजेसुद्धा आपल्या बहिणीचे रक्षण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करायचे. त्याच्यातून हळूहळू अलीकडच्या काळामध्ये बदल होत गेला. मोबाईलचा जमाना झाला. ऑनलाईन फेसबुक इंस्टाग्राम यासारख्या साधनांमुळे आज रक्षाबंधन हा सण जो आहे तो पूर्वीसारखा राहिलेला नाही. कारण आता ऑनलाईनसुद्धा रक्षाबंधनाचे कार्यक्रम साजरे करण्याचं सध्या सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते. आमच्या लहानपणी रक्षाबंधन करत असताना आधी राखी मिळायचीच नाही. साधे दोरे जे आहेत ते दोऱ्या हातात बहीण भावाच्या बांधायची आणि गोडधोड घरामध्ये केलं जायचं आणि एक उत्साहाचं वातावरण संपूर्ण कुटुंबामध्ये असायचं. आता अलीकडच्या काळामध्ये फेसबुक इंस्टाग्राम ऑनलाईन या जमान्यामध्ये जर पाहिलं तर रक्षाबंधन करण्याकडे जो कल पूर्वीचं जी गोष्ट होती त्यामध्ये फार आपल्याला बदल दिसतो. आता ऑनलाईनच्या जमान्यामध्ये रक्षाबंधनाकडे तेवढासा मोठा आपल्याला गोडी जी आहे ती बहीण भावामध्ये दिसून येत नाही. असं एकंदरीत वातावरण दिसतं आहे सगळे सामाजिक माध्यमांचा विचार करता. सख्खे चुलत भाऊ आहेत मला 2 आणि त्यांना राखी बांधून किंवा त्यांना मिठाई भरवून आणि त्यांची जी म्हणजे दीदी कधी येणार जे वाट बघायचे ते आता थोडंसं मला मिसिंग वाटतं आहे. कारण आता व्हॉट्सअपमध्ये आणि कसं फक्त मेसेजेस पाठवले जातात. पण ती जी एक ओढ आहे ती मला वाटतं आता कमी झाली आहे सध्या. पूर्वीच्या काळी सगळी आम्ही एकत्र जमायचो, मजा मस्ती असायची आणि स्पेशली म्हणजे मी आणि भाऊ म्हणजे एक तो क्वालिटी टाईम होता आमचा आणि एन्जॉय करायचो आम्ही. पण आता जसं मी सांगितलं की व्हॉट्सअपमुळे किंवा ऑनलाईन मेसेजेसमुळे सगळे दूर जातात एकमेकांपासून. ते आता तेवढं नाही मिळत कारण सगळे लांब गेले आहेत कामानिमित्त का असे ना. पण ती जी मजा होती ती आता जरा कमी झाली आहे. तरी येतात आवर्जून भाऊ येतात रक्षाबंधनला, यातच मी आनंदी आहे. चॉकलेट हे शेवटी चॉकलेट आणि घरात केलेली मिठाई म्हणजे तयार होताना जी म्हणजे कधी आपल्याला मिळते ही जी आतुरता होती ती त्या चॉकलेटमध्ये नाही आहे. चॉकलेट काय आपण कधीही घेऊ शकतो पण घरात त्या दिवशी स्पेशली बनणारी जी मिठाई त्याची जो वाट बघण्यात जो आनंद होता तो आता नाही आहे. आता ती माझ्यावर वेळ आली आहे कारण भाऊ माझे कामानिमित्त बाहेर आहेत. त्यामुळे पोस्टाने यावर्षी मी राख्या पाठवल्या. तो प्रत्यक्ष भेटण्यात जो आनंद असतो तो पोस्टाने राखी पाठवण्यात नाही आहे. पण अशी इच्छा मी व्यक्त करते की पुढच्या वर्षी आम्ही एकत्र भेटून पुन्हा रक्षाबंधन सेलिब्रेट नक्की करू. घरी माझ्या आजोळी साळगावला. आजच्या रक्षाबंधनच्या दिवशी जुन्या आठवणी खूप आहेत. जसं आपण घरामध्ये खूप छान सजावट करून आपल्या भावाला राखी बांधायची, ओवाळायचं, रांगोळी घालायची, गोडधोड घरात बनायचं. ह्या सुंदर आठवणी पूर्वीच्या आहेत. आज त्याच आठवणी पुन्हा आपल्याला या दिवशी हे पवित्र बंधन आपल्याला या आठवणीसुद्धा पाहिजेत आणि या दिवशी हे बंधन आपल्याला रक्षाबंधन साजरं करून तो आनंद आपल्याला दरवर्षी असाच घ्यायचा आहे. आम्ही 5 भावंडं आहोत आणि माझा एकच भाऊ आहे. त्यामुळे आम्ही 4ही बहिणी खूप प्रेमाने त्याला राख्या बांधत होतो. आजही बांधतो. आम्ही एकत्र येतो आणि त्याच्या हातावर पूर्ण राख्या भरलेल्या असतात आणि याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. काळामध्ये जे कमी दिसतं कारण व्हॉट्सॲपमुळे आपण व्हॉट्सॲपवर राखी पाठवतो आणि मेसेजेस पाठवतो. त्यामुळे आपला भावनिक विकास थोडासा होत नाही आहे, कमी होतो आहे असं वाटायला लागलं आहे. आजच्या मुलांमध्ये तो कमी दिसतो. ते बॉन्डिंग, ते प्रेम, ती भावना आपल्याला अशीच अनुभवता येते असं मला वाटतं. प्रत्यक्ष एकत्र येणे, राखी बांधणे असं. आणि वर्षभरात जरी आपले छोटे छोटे भावंडांची भांडणं असली तरी आजच्या दिवशी सगळं विसरून आपण ते प्रेम व्यक्त झालं पाहिजे असं मला वाटतं. हो नक्कीच. तेव्हा पोस्टातून येणाऱ्या राखीची खूप वाट बघितली जायची. कधी एकदा पोस्टमन येणार, बहिणीला पण उत्सुकता होती आणि राखी कधी पोचेल भावाला याची बहिणीला उत्सुकता होती आणि भावाला राखी कधी मिळेल
याची उत्सुकता होती आणि त्या प्रेमाने ती पाठवली जायची, त्या प्रेमाने ती बांधली जायची. इतकं सगळं त्या काळातलं म्हणजे पोस्टाने जरी आली तरी ते प्रेम होतं. आज थोडंसं कमी दिसतं, ते व्हॉट्सॲपच्या या काळामध्ये थोडंसं कमी दिसतं. तर आपल्याला तो आनंद घेता आला पाहिजे. प्रत्यक्ष राखी बांधणे, प्रेम व्यक्त करणे, आपल्या भावना व्यक्त करणे आणि आपलं हे बॉन्डिंग पक्कं करणे, हे मूल्य जोपासणे आपल्याला प्रत्यक्ष करून आनंद मिळवता येईल. म्हणूनच हा रक्षाबंधन महत्त्वाचा आहे. नमस्कार. रक्षाबंधन निमित्त बोलायचं म्हटलं तर रक्षाबंधन हा सगळ्यात आवडता सण आहे माझा, कारण की या रक्षाबंधन निमित्त आम्ही सगळे बहीण भावंड एकत्र भेटतो, एकत्र जमा होतो आणि एक सण म्हणून त्याचं मोठ्या प्रमाणावर आम्ही सेलिब्रेशन करतो. सख्य म्हटलं तर मला 2च भाऊ आहेत, पण भाऊ मानायला गेले तर माझ्याकडे रक्षाबंधनला दरवर्षी आम्ही 20 ते 25 जण एकत्र असतो. आम्ही सगळेजण एकत्र जमतो, रक्षाबंधन करतो. त्याच्यामध्ये मिठाई भरपूर खाल्ली जाते आमच्याकडून आणि ह्या सगळ्यांचं सेलिब्रेशन करण्याचा एक उत्साह जो असतो आमच्यामध्ये, तो पुढच्या वर्षी कधी रक्षाबंधन परत येईल याची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. कारण की बहीण भावाचं नातं जे आहे हे नातं अतूट नातं मी मानते, कारण की आमच्यामध्ये जे बॉन्डिंग आहे, ज्या गोष्टी आम्ही फ्रेंडशी शेअर करू शकत नाही, ज्या गोष्टी आम्ही आईवडिलांना सांगू शकत नाही, अशा सर्व गोष्टी आम्ही बहीण भावंड एकामेकामध्ये शेअर करत असतो. आणि ह्या शेअरिंगमुळे आमच्यामध्ये जे बॉन्डिंग आहे एक खूप चांगलं स्ट्रॉंग पद्धतीने बॉन्डिंग आमच्यामध्ये बनलेलं आहे. आणि बहीण भावाचं जे आमचं नातं आहे ते अतूट आहे आणि आमच्यामध्ये जे प्रेम आहे ते प्रेम जगावेगळं म्हणण्यासारखं आहे, कारण की आम्ही एकमेकाला कधी दुखवत नाही. आणि हा एक रक्षाबंधनचा एक उत्साह म्हणून आम्ही जो सेलिब्रेशनचा पार्ट बघतो तो नेहमी आम्ही एकाच ठिकाणी जाऊन एकत्र करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. काही कामानिमित्त, काही अडचणीनिमित्त किंवा काही शिक्षणानिमित्त बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, पण वर्षाच्या अगोदर आम्ही आधीच ठरवतो की रक्षाबंधन यायचं म्हटलं की सगळ्यांनी त्या दिवशी सुट्टी काढायची, एकत्र जमायचं, एकत्रच यायचं एकाच घरामध्ये. म्हणजे माझ्या आईच्या घरी आम्ही रक्षाबंधन करतो आणि सगळ्यांनी तिथेच जमायचं. आम्ही कंपल्शन सगळ्यांना करतो, कारण की जेणेकरून आम्ही सगळे एकत्र भेटू आणि एकमेकांबद्दल जे प्रेम आहे हे आमच्याबद्दल वाढत जाईल. म्हणून रक्षाबंधन हा एक आवडता माझ्या लाईफमधला सण आहे असं मी म्हणतो.